नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आयचे खबरो. कारवारात उमेदीन चौथीचा उत्सव साजरो. कारवार प्रतिवर्षाप्रमाणे भाद्रपदात उत्साहात साजरी जावची चवथ 2 वर्सां कोरोनाचे सावट ब्रेक लागिल्ल्यान चवथीक या वर्सा पावसान कृप केल्ल्याक कारवारात खूब मोठ्या उमेदीन चवथ जाल्ली दिसून येयली. कारवारात प्रत्येक श्री गणपती देवस्थानात या चवथीचो उत्सव मोठ्या उमेदीन जाता. अस्नोटी आरोविंगा गणपती देवळात शेकड्यांशी कुळावी सवाशिणीन वायना पेटयली. वर्ष परंपरेप्रमाणे या देवळात विशेष अशी पद्धत असा. श्रीच्या गर्भकुडींतल्यान पुजारी एक वात पेटोवन हाडन एक वायनाची वात पेटयता आणि त्या वातीनच इतर सगळ्याली वायना पेटोवची पद्धत असा. अशी 22 पिळग्यापासून चलत येयल्या या प्रथेबरोबर देवस्थानात महाप्रसादाची ठराविक खाद्याची होड प्रमाणात 3 पानां वाढण नंतर देवाची वाडी वाढण तेजमुखार वारीक यजमानाक बसवून तेमगेल्या बडावेल्यान भट तेल घालन नंतर त्याच वारीकाले रक्त काण टितोत चरू कालोवन तो चरू देवस्थानाच्या ठराविक आवारात फापुरतात. नंतरच स्त्रीची पूजा करची प्रथा असा. आजपर्यंत चालू आशिल्ल्या परंपरेप्रमाणे त्या 3 पानांपैकी 2 पानां देवळी समाजाक आणि 1 पान वारीक समाजाक अशी पद्धत असा. कारवारच्या सगळ्या देवळात उत्सवाप्रमाणेच इतर भागात सुद्धा माजाळी, कोडीबाग, नंदनगद्दा, शिरवाड, मुडगेरी अशा विविध भागात सार्वजनिक जाग्यार श्री गणेशाचे आकर्षक मूर्ती आणि सजावट करून आकर्षण केल्ले दिसून येयले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. चित्ताकुलाच्या लिंक रस्त्याचे सुशोभीकरण राखची विनंती. कारवार चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फेन साते बाजाराच्या दुतर्फी शोभीकरण करून मध्ये डिवायडर बसवून तितून फुलाची झाडां नाटून सुशोभित केले जाल्यार काही लोक कळत किंवा न कळत ती फुलां तोडणं व्हरतात अशें दिसून येयला. पण अशें केल्यार त्या जाग्यार सौंदर्यीकरण नष्ट जातले म्हूण ग्रामपंचायतीतर्फेन सार्वजनिकांक कळयला की त्या जाग्यावेले सौंदर्यीकरण राखचे. थंय CCTV कॅमेरा आसात हे लक्षात घ्या आणि पुढे अशीच फुलां तोडची चालू उरल्यार CCTV कॅमेराच्या आधाराचेर कारवाई करची पडटली अशी ग्रामपंचायतीतर्फेन ताकीद दिला. कारवार अस्नोटीचे मोहन कदम हेमगेलो मराठी कविता झेलो लोकार्पण. कारवार मूळ कारवार अस्नोटी निवासी सध्या गोव्यात वास्तव्याक आशिल्ले निवृत्त सरकारी अधिकारी श्री मोहन यशवंत कदम हेमगेली माझी कविता या नामाची मराठी कविता झेलो गोवा परवरीत गोवा मराठी अकादमीचे अध्यक्ष श्री अनिल ग सावंत हेमगेल हातान उद्घाटन जाले. मोहन कदम हेमी जीवनातल्या अनुभवान कविता करचो हव्यास मनात दवरन वैचारिक वैविधता आणि आत्मानुभवाक अनुसरून 43 कविता रेखाटिल्ल्या आसात. मोहन कदम हे एक शेतकरी कुटुंबात जन्माक येयले अनुभवी नाट्य कलाकार आणि दिग्दर्शक आसात. आपल्या अनुभवाच्या जोरान गावात शेकडो मराठी रंगभूमी कलाकार घडयलात. अस्नोटीच्या बऱ्याच नाट्य मंडळीत ते अजूनही सक्रिय आसात. तेमगेल्या यशान सगळ्या गावच्या नाट्य मंडळीन अभिमानान तेमकां शुभेच्छा व्यक्त केलात. अशीच पुढे तेमगेल्या हातीन साहित्य घडू अशी प्रार्थना केला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर.
तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। कारवारात आरोग्य सेवा अपूर्णाचा सार्वजनिक आलो आक्रोश। कारवार मन एक चित्ता तर दैव दुसऱ्याच चित्ता। देवान मनशाल्या जीवनाची दोरी आपल्याला हाती दवरन तो जाय तसो खेळता हेच जीवनाचे शाश्वत। सविता उर्फ माही सुनील कोठारकर माजाळी कोठार ही 14 ऑगस्टाक कारवारच्या पिकळे आस्पत्रेत बाळंत जाल्ली। बाळ बाळंतीण सुखरूप आशिल्ले जाल्यार अकस्मात कसले एक शीक पडना आसतना ऑपरेशनाचे धागे सोडवूंक गेले तेन्नाच 9 दिवसाची बाळंतीण 22 ऑगस्टाक दैवाधीन जावन 9 दिवसाचे भुरगे आवयल्या दुधाक आणि मायेक पारखे जाले। ते गेल्या इष्ट कुटुंबाक इतलेच न्ही तर अख्ख्या गांवाचेर मोठ्या संकटाचो डोंगर कोसळलो। तेमगेले आक्रंदन पळयतलेले काळीज पेळताले पण कोणाल्या हातात काय ना आशिल्ले। सध्या बाळंतपणात मरण पावची संख्या वाढत आसा। कारवारात एमर्जन्सी कितें उपचार जाय जाल्यार व्यवस्था ना म्हण असली वेळार हॉस्पिटलात अशे पेशंटाली जिवाच्या जोखमेची म्हण विमो व्यवस्था करूं जाय तर डॉक्टर जास्त काळजी घेतले आणि अशें कितें अकस्मात बरें वायट घडल्यार फाटल्यान भुरग्याचे हाल जावचे नाका म्हण इन्शुरन्स व्यवस्था उरूं जाय अशी सार्वजनिकाली म्हणणे आसा। आज अशेच एक कुटुंब दुःखात बुडला। अशान अनाथ बाळशे आजयेल्या हुटीत खेळटा। देवान तेका साथ देऊन त्या भुरग्याले आरोग्य आयुष्य सुखात वचूं अशी सार्वजनिक देवाकडेन प्रार्थना करतात। ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज काळबादेवी कॉम्प्लेक्स राष्ट्रीय महामार्ग देवबाग रो सदाशिवगड कारवार। आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम ETC एंड FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग एंड ब्लिंकर। आजच भेट द्यात आणि खात्री करात। ओम शक्ती इंडस्ट्री सदाशिवगड कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।